Sunilesh Nagvekar, along with Rajat Dabolkar, is the opening batsman of DJ 11. All in readiness, so is the bowler, Sangam Nagvekar. Sangam Narvekar. Yes, Sangam to Nilesh. First delivery in the air, Skya. And just falling away from him. Was in the air for a long time. Had all the time in the world to get underneath, but very difficult as Skya. And Nilesh Nagvekar survives. Two runs taken in the end. Down the ground. And when he hits them properly, they stay hit. 6 runs. Score moves on to 8 with that maximum. Nicely played. Bit of fumble from that fielder. Will just be a single. Score moves on to 9. What a game that was between the Rohit 11 and Moriya cricketers. Nicely played. Down to deep square leg. Swapnil in pursuit. Will just be a single. Score moves on to 10. Gets off the mark with that single, Rajat Dabolkar. In the air, chance. Bowler settling under it. And it's taken by him. And he sends Nilesh Nagvekar in the pavilion. 10. Nicely played. Abhishek, the new man in. We'll just get a single. Can't just say him, Abhishek. It's PSI Abhishek. Single 20 after completion of 1. It's 11. 11 for 1 after 1. Legend in this part of the world, very popular. Eleven for one after one. Here's Rupesh to Abhishek. Good delivery. Miscued. No proper timing on that one. Down to Sangam. Will just be a single. Score moves on to 12. Nicely played. Down the ground. In the air. Oh, very well fielded by Shankar. Good use of his footwork. Will just be a single.
brings Rajat on strike. Nicely played in the gap. And that will just trickle into the boundary for four. Easy pickings. Wide and gets dealt it. In with that boundary. Full toss delivery down the ground in the air. Just gone over Shankar. And that's gone for six. Flat as a tank. Score moves on to 24. Full toss again. And can I catch that one? No, I can't. It's wide of me. And that's gone again for six. Dealing in sixes is Rajat. Score moves to 30 with that maximum. Full toss delivery, and the seasoned veteran is getting some treatment. This time again, and no chance for the fielder. That's gone for another boundary. So dealing in boundaries is Rajat. Two overs, 34 for one. And change in bowling. Luxman starts off with a dot delivery. Officials in this particular game, Sushant Gaonkar along with Rajesh Signapurkar, both very experienced umpires. Cut away in the air. And we'll just evade that fielder. Vishmaya down there will just be a single. In fact, couple of runs to Abhishek. Score moves to 36. Nicely played. But in the air, chance and taken. Very good catch. It's taken by Dharmesh and sends Abhishek back in the pavilion. 36 for two. Full toss, played over covers. That fielder will have to do a lot of work to just pull it back in play. And does pretty well though. And two more runs taken. Gets off the mark with those couple. Credit should be given to that fielder. Kept his eyes on the ball. And fielded really well. That's a full toss in the air. Chance, fielder. And it's been dropped. Has it been stopped inside play? Seems like it. Will just be a single. Ball was just dipping on the batsman. Can't be given as a no ball. Rightly so. Good decision. Dot delivery to end the over. After completion of three, it's 39. For two after three overs. Change in bowling. Madan Govekar from the far end. Madan to Ronak.
swing missed, dot delivery, bowling round the wicket, so the angle will be bowling from the leg stump to the off. The batsman needs to be mindful what he needs to do, maybe try and utilize the gap between the cover and the point fielder. In the air, chance, fielder coming in. Really good work. He's trying to use good footworks. Too many times before previous overs. Few overs back, it was Shankar. Now it is Swapnil. Flat batted. And that's gone for four. One bounce over the ropes. And Rajat starting to explode. Score moves to 44 with that boundary. Need to be mindful, need to be knowing where to put the fielders. Maybe try and close that gap between deep mid-wicket and cow corner. This time towards him, but wide of him. Another boundary. Full toss down the ground. Shankar takes it easily and sends Rajat Dabholkar back in the pavilion. A breezy little cameo coming to an end. It's 48 for three. DJ 11. New man in Nitesh. Leg by is, in fact, given as runs. Leg by is the single given. Single 20 over after completion of 5. 49. 49 for 3. In fact, 4. Swing and a miss. Dot delivery. Left-hander trying to hit it between that mid-wicket and square leg region. Maybe down the ground. No, not giving him the deliveries that he wants to. Not giving enough room to hit it over the boundary rope. Batsman hitting in that newly built tank will get ₹500. Sponsored by Delta Force Security Services. Swing missed. Dot delivery. Again, excellent bowling this. Three dot deliveries by Samir. Just pulling things back for his team. Shri cricketers. Swing again. Missed again. And now the dot ball. Asking for a wide. Why are you asking for a wide? Why don't you just shuffle across and try and hit it out of the park? Swing missed. And then it's dot ball again. Looks like he's retiring. So new man in is Diptesh.
Numanon Diptish. Final delivery to go in this penultimate over. In the air, chance, field coming underneath. And oh, dropped. Did all the hard work. Came in very quickly, but wasn't able to fetch it. So single to end the over after completion of five, it's 50. 50 for five. Lakshman starting off the last over, dealt it down the ground and taken easily by Rupesh. Kept his eyes on the ball till the very last moment, number 45 on his back. Rupesh Gauss takes that easy catch and sends Diptish back in the pavilion. DJ 11, that is Diptish and Johnny. DJ, that's the term stands for. That's the abbreviation that we have disclosed. DJ 11 and in walks Johnny. In the air, just falling short of that fielder, will just be a single. Moves to 51. Nick gone through and gone for four. No chance for the fielder. Fast outfield and very short dimensions behind the stumps. Score moves to 56. Back 55. Pulled away in the air and oh, dropped. Will just be a single to Ronak. Now score has moved on to 56. Final two deliveries. Swing, missed. Is trying to hit it out of the park. Maybe in the crowd. Final delivery coming up. Down the ground and straight for six. So finish it off with a maximum. John Silvera, after completion of six overs, they were put into bed by the Sri Cricketers. DJ 11 have made 62 for six. 63 will be the target for Sri Cricketers when they come out to bat. Shortly we'll have the run chase. Meanwhile it will be change in voice, it will be Sachin Sawant in the commentary box for the run chase.
धन्यवाद श्याम. संध्याकाळच्या सत्रात पुन्हा तमाम रेडिओ सगळ्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. गोलंडाजी मार्गवरती युवा गोलंदाज तन्मय. चला मेरे दोन फलंदाज मैदानात नक्कीच पाहायला भेट आहेत. एक फलंदाज, पहिला चेंडू वाईड स्वैर एक धाव आणि या एका धावेनं सुरुवात पाहायला मिळाले. स्ट्राईक वर संगम, नॉन स्ट्राईक एंडवरती समीर, हे दोन सलामीवर फलंदाज. फुलटॉस चेंडू आणि फुलटॉस चेंडूचा समाचार या ठिकाणी तन्मयच्या विरोधात चौकरणाशी घेतला जातोय तो संगमच्या माध्यमातून. आजच्या दिवसातील ही औपचारिक लढत पाहायला मिळते. दोन्ही संघांचा विचार केला, गमवण्यासाठी खूप काही नाही आहे परंतु कमवण्यासाठी खूप काही असेल या दोन्ही संघांसाठी. जाता जाता या स्पर्धेतून एक आत्मविश्वास आपल्या पदराला घेत गाठीशी घेत हे दोन्ही संघांचा प्रयत्न असेल या स्पर्धेतून रजा घेण्याचा. यावेळी चांगला चेंडू, पुन्हा एकदा फटका निघालाय जमिनीलगत फटका बॅकवर्ड स्क्वेअरलगच्या दिशेनं. क्षेत्ररक्षक आहे, मिडवी क्षेत्रातून चेंडूपर्यंत जाण्याचा प्रयत्न आणि तोपर्यंत अजून एक चौकार नक्कीच पाहायला मिळाला या मैदानावरती. दाद द्यावी लागेल DJ 11 संघाची. काही इथे कमी खेळाडू घेऊन आज मैदानावरती उतरतोय संघ आणि एका युवा खेळाडूकडे गोलंदाजी धुरा थोपवलेली पाहायला मिळते. पहिल्या षटकात यावेळी चांगला चेंडू नक्कीच पाहायला मिळाला आहे. कट केला चेंडू फलंदाज संगमने, एका धावीसाठी फटका खेळला आणि त्यानंतर टीमचं टोटल हे देखील परावर्तित केलंय 10 या आकड्यावरती. एक युवा खेळाडू होतकरू नक्कीच पाहायला मिळत आहे आसगावच्या संघातून. हा खेळाडू आपल्याला येणाऱ्या काळात नक्कीच पाहायला मिळेल. फ्युचर ऑफ आसगाव हा गोलंदाजी मार्गवरती नक्कीच पाहायला मिळतोय तन्मय. यावेळेस देखील चांगला चेंडू, पुन्हा एकदा फटका हा बॅकवर्ड स्वेलच्या दिशेनं त्याच दिशेनं पाहायला मिळतोय. नोमॅन्स लँडमध्ये कुठचं क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी उपलब्ध नाही आहे. दोन क्षेत्ररक्षक चेंडूचा पाठलाग करताना मात्र चेंडू हा लिलया सीमाशीचं उल्लंघन करतो या मैदानावर आणि टीमचं टोटल हे एका चौकारणीशी परावर्तित पाहायला मिळत आहे. ते 14 या आकड्यावरती पोहोचत आहे. 3 चौकार, 1 वाईड, 1 सिंगल, 14 धावा आतापर्यंत. त्रेसष्ट धावांच्या वरचा पाठलाग करत असताना यावेळेस फटका उडवलाय क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी आहे. तन्मयला सफलता देखील मिळाली असते मात्र क्षेत्ररक्षकाने केलेली शिकायची डीप मध्ये ढिलाई चूक आणि म्हणूनच मिळाली ती अजून एक धाव या मैदानावरती. चांगली गोलंदाजी तन्मयच्या माध्यमातून. यावेळेस फुलटॉस चेंडू पुन्हा एकदा उडवलाय. पॉईंटच्या दिशेनं फटका देखील पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षक आलाय दूरवरून चेंडूवरती, चेंडू अडवण्याचा प्रयत्न पाहायला मिळतोय आणि तोपर्यंत अजून एक सिंगल, एक धाव नक्कीच पूर्ण. पहिल्या षटकाचा एकंदरीत खेळ समाप्त. धावसंख्या पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 16 या आकड्यावरती. थँक्यू DJ. स्ट्राईक इनवरती नवीन फलंदाज मैदानात पुन्हा एकदा संगम पाहायला मिळतोय. नवीन गोलंदाज उदय गोलंदाज मार्गवर सज्ज असताना यावेळेस 6 चेंडू, पहिलाच चेंडू, मोठा फटका संगमच्या बॅटमधून फटका फसलाय चेंडू खाली. दिप्तेश बहुधा पाहायला मिळालाय. धावसंख्येत बदल नाहीये, फलंदाज बाद झालाय. धावसंख्या 16 धावांवरती स्थिरावलेली पाहायला मिळते. 63 धावांची आपणाचा पाठलाग करताना धावसंख्या 16 या धावसंख्येवरती. यावेळेस हा चेंडू नक्कीच उदयचा पाहायला मिळालाय. फटका मारण्याचा प्रयत्न, फटका नक्कीच फसलेला देखील असू ठरला शकला असता परंतु यावेळेस एक सिंगल, अजून चिकी सिंगल. धावसंख्या परावर्तित 17 या धावसंख्येवरती. उदयला अगदी पहिल्या चेंडूवरती मिळाली ती विकेट सफलता आणि त्यानंतर या चेंडूचा विचार केला एक धाव.
फील्ड प्लेसमेंटमध्ये लगातार बदलाव आणि त्यानंतर डाव्या हाताचा फलंदाज, त्यावेळेस फटका उडवण्याचा प्रयत्न, बॅटचा बॉलचा नक्कीच ताळमेळ नव्हता कारण चेंडू हा लेग स्टिकच्या बराच बाहेर, पंचांकडून इशारा निघाला आहे, चेंडू स्वैर आहे, वाईड आहे, वाईडच्या रूपात मिळाली ती एक धाव आणि एका धावेनं धावसंख्येत देखील पडली ती भर 18 ही धावसंख्या. पुन्हा एकदा फटका उडवण्याचा प्रयत्न, चांगली गोलंदाजी नक्कीच वारंवार पाहायला भेटते या षटकात. उदयच्या माध्यमातून 7 अपेक्षित असेल या ठिकाणी फिल्डरकडून शतकांकडून. यावेळेस फटका उडवलाय ऑन साइडला, एक ताकदवर फटका नक्कीच पाहायला भेटतोय, मोठा फटका सीमारेषा बाहेर 6 धावांसाठी आणि या 6 धावांनी टीमच्या टोटलमध्ये पडली. नक्कीच धावसंख्येचा विचार केला, धावसंख्या 25 या आकड्यावरती. अजून एक चांगला चेंडू, काहीसा सफल झाल्यानंतर ऑन साइडला फटका मारण्याचा प्रयत्न, यावेळेस देखील फसला जातोय. नंतर मात्र हा निर्धाव चेंडू, या निर्धाव चेंडूच्या सांगते अखेर 2 षटकांचा खेळ समाप्त बहुधा. नंतर धावसंख्या 25 या आकड्यावरती 63 धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना डीजे. गोलंदाजी मार्कवरती बदल नक्कीच पाहायला भेटतोय, अजून एक नवीन गोलंदाज गोलंदाजच्या रूपात दीप्तेश वर्णे ही गोलंदाजी मार्कवरती. एक मोठं आव्हान 63 धावांचं संध्याकाळच्या सत्रात हे नक्कीच आव्हान काहीसं कठीण देखील असू शकतं कारण वाऱ्याचा वेग काहीसा मंदावलेला पाहायला भेटतोय आणि यावेळेस मोठे स्कोरिंग स्ट्रोक खेळणं थोडंसं कठीण बाब देखील नक्कीच पाहायला मिळेल. परंतु विचार केला डाव्याचा फलंदाज बाघारी परतलाय, मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, अंगलट आलाय आणि त्यानंतर नवीन फलंदाज मैदानात. विस्मय नाईक सूची पाहायला मिळतोय, विस्मय हा नवीन फलंदाज मैदानावरती, अजून एक आक्रमक नजरेचा फलंदाज. गोलंदाजी मार्कवरती दीप्तेश, पहिल्या चेंडूवरती विकेट मिळवली, सफलता हात लागले आणि त्यानंतर विस्मय. यावेळी 6 चेंडू बॅकवूडला गेल्यानंतर फटका खेळवण्याचा प्रयत्न, बॅटचा बॉलचा चुकलेला संपर्क नक्कीच आणि तदनंतर स्कोरबोर्डचा विचार केला, धावसंख्या स्थिरावलेली 25 धावांवरती. यावेळी चांगला चेंडू, अजून एक सुंदर फटका नक्कीच निघाला असता, मात्र बॅटचा बॉलचा संपर्क नाही आहे. गोलंदाज या ठिकाणी कमबॅक करताना गोलंदाजी करत असताना रोखून ठेवलं जातंय ते प्रतिस्पर्धी संघाला, धावसंख्येत बदल देत नाहीये. या ठिकाणी धावसंख्या स्थिरावलेली नक्कीच पाहायला मिळते 25 या आकड्यावरती. यावेळी फुलटॉस चेंडू बॅटवर आलाय, समोरच्या रेषेला पाठवलंय चेंडूला, प्लॉटमध्ये समोरच्या चेंडूला पाठवलं जातंय, तब्बल 4 असा. आता एकंदरीत परावर्तित 29-29 या आकड्यावर. अजून यावेळी देखील कट करण्याचा प्रयत्न, जागोजागी राहत फटका मारण्याचा प्रयत्न, फुटवर्कचा वापर नव्हता आणि क्रिकेटच्या खेळात नेहमीच फुटवर्कचा वापर हा देखील खूप महत्त्वाचा मानला जातो. फुटवर्क जर पाहायला मिळाला फलंदाजाकडून फटकेबाजी करणं काही सहज सोपं बनतं, मात्र यावेळेस फलंदाज जागेवरती राहत फटका मारण्याचा प्रयत्न,
पाय हल्ले नव्हते, फुटवचा वापर नव्हता म्हणून डॉट चेंडू. यावेळेस देखील पुन्हा एकदा तेच पाहायला मिळतंय. यावेळेस देखील चांगला चेंडू आणि त्यानंतर वारंवार गोलंदाजी ही अतिशय सुरेख पद्धतीची. एकंदरीत 3 षटकांचा खेळ झालाय समाप्त. 18 चेंडूंचा धावसंख्या 29 धावांवरती स्थिरावली जाते आणि 63 धावांच्या आव्हानाचा पाठलाग करत असताना विजयासाठी 18 चेंडू 34 धावांची आवश्यकता. यावेळेस फुलटॉस चेंडू बॅटवरती आलाय, ऑन साईडला पाठवलंय, धावसंख्येच्या खात्याचा विचार केला, धावसंख्या ही नक्कीच परावर्तित देखील पाहायला मिळते. यावेळेस चांगला चेंडू पुन्हा एकदा फटका पाहायला मिळतोय समोरच्या दिशेला. क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी, मात्र 2 क्षेत्ररक्षकांच्या मधोमधून चेंडू सीमारेषा पार करताना. आजच्या या स्पर्धेत आपण संपूर्ण दिवसात इंग्रजी भाषेतून जो सुमधुर आवाज ऐकला, श्याम कलंगुटकर आजच्या दिवसातून या स्पर्धेतून रजा घेत आहेत. आजच्या दिवशी आपण हजर राहिला त्याबद्दल आपलं मनपूर्वक हार्दिक आभार. यावेळेस फटका उडवलाय, ऑन साईडला एक ताकदवर प्रहार, पुल पॉवरफुल चेंडू सीमारेषा पार षटकारासाठी 6 धावांसाठी. आणि या 6 धावांनी यावेळेस देखील पुन्हा एकदा फटका पाडण्याचा प्रयत्न शंकरचा चुकतोय. चेंडू बॅटचा स्पर्श न करता विकेट किपरच्या हातात जातोय. एक निर्धाव स्वरूपाचा चेंडू गणल्यानंतर स्कोरबोर्ड स्थिरावला जातोय. केवळ 20 धावांची अजून असेल आवश्यकता. 40 धावा. यावेळेस देखील फटका फसला, चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली, झेल टिपण्याची संधी, एक चांगला झेल अडतात नंतर, मात्र हा झेल टिपल्यानंतर खेळ समाप्त पाहायला मिळते ती शंकर याची. शुभम कडे स्ट्राईक, एक नवोदित फलंदाजाकडे बऱ्याच वेळानंतर. यावेळेस फटका उडवलाय, फटका हवेत आहे, क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली आलाय, दीप्तेशचा सुरेख झेल आणि त्यानंतर मात्र खेळ समाप्त पाहायला मिळते या ठिकाणी शुभमची खेळाडूची. धावसंख्या स्थिरावलेली पाहायला मिळते केवळ आणि केवळ 44 या आकड्यावरती. 19 धावांची अजून असेल आवश्यकता. उर्वरित 9 चेंडूंचा खेळ बाकी. 12.87 ची बहुधा सरासरी असेल आवश्यक या मैदानावरती. यावेळेस देखील हा चेंडू पुन्हा एकदा चांगला पाहायला मिळालाय. टप्पा पडल्यानंतर फिरकी घेतली, वळण घेतलंय चेंडूने, चकवा दिलाय फलंदाजाला, अडतत नंतर हा चेंडू राहिलाय निर्धाव डॉट.
पुन्हा एकदा तेच पुत्तकरण तेच समीकरण. यावेळेस देखील पुन्हा एकदा टप्पा पडल्यानंतर चेंडूनं वळण घेतलं या मैदानावरती. गोलंदाज निलेश कम बॅक करत असताना यावेळेस देखील अजून एक चांगला चेंडू पाहायला मिळतोय. डायरेक्ट हिट जर झाली असती तर फलंदाजाचं काम देखील तमाम झालं असतं, परंतु फलंदाज सुरक्षित आहे. क्रीजमध्ये धावसंख्येचा विचार केला, धावसंख्या स्थिरावली जाते ती 44 या आकड्यावरती. विजयासाठी अजूनही 19 धावांची आवश्यकता, केवळ एक धाव या षटकात गणली जाते. तब्बल चांगली गोलंदाजी निलेशच्या माध्यमातून आणि अंतिम षटकात काहीशी औपचारिकता ही देखील असेल. कुठच्या गोलंदाजाला गोलंदाजी मार्गवरती आणलं जाईल, कोणता गोलंदाज गोलंदाजी साध्य करेल या मैदानावर पाहणं उत्सुकायचं. बहुधा ज्या गोलंदाजानं पहिलं षटक हाताळलं, चांगली गोलंदाजी केली, तो युवा गोलंदाज होतकरू गोलंदाज तन्मय बहुधा पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. गोलंदाजी मार्गवरती तन्मयच्या पहिल्या षटकात काहीशी चांगली गोलंदाजी आपण पाहिली होती. एक संधी देखील उद्भवली होती झेलबादची, पण ती संधी दवडली होती डीजे 11 संघानं. आणि यावेळेस मात्र तन्मय गोलंदाजी मार्गवर असताना समोर असेल विस्मय हा खेळाडू. पहिला चेंडू फुल टॉस बॅटवर आलाय, ऑन साइडला फटका निघालाय, तन्मयच्या विरोधात निघाला फटका, बॅकवर्ड स्क्वेअरच्या दिशेनं चेंडू गेलाय सीमारेषा पार चौकारासाठी. थँक्यू डीजे. धावसंख्या 4 धावांनीशी परावर्तित, विजयासाठी 15 धावांची आवश्यकता 5 चेंडूंच्या खेळात. यावेळी 6 चेंडू पंचांचे दोन्ही हात पाहायला मिळाले स्वैर होताना, म्हणजे एका धावेची खूण अतिरिक्त एक धाव वाईड चेंडूची खूण आणि तदनंतर टीमचं टोटल हे देखील परावर्तित. विजयासाठी मात्र केवळ असेल 14 धावांची आवश्यकता. यावेळी 6 चेंडू कमबॅक करताना टप्पा ऑफ्टीचा थोडासा बाहेर फेकला या ठिकाणी गोलंदाजानं आणि तदनंतर धावसंख्येचा विचार केला, धावसंख्या स्थिरावली जाते या मैदानावरती. यावेळी फटका उडवलाय, चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली झेल टिपण्याची संधी, वन डाऊन चेंडूला गॅदर करण्याचा प्रयत्न, फेक पाहायला मिळाले, धावबाजची संधी आहे, मात्र फेक ही थ्रो काहीसा दूर पाहायला मिळतोय. अजून 2 धावा धावसंख्येत पूर्ण पाहायला मिळत आहेत आणि या 2 धावांनी टीमचं टोटल हे देखील परावर्तित पाहायला मिळतंय. यावेळेस हा चेंडू पंचांकडून नो घोषित केला गेलाय, नोच्या रूपात एक धाव अतिरिक्त देखील मिळताना पाहायला मिळतंय आणि तदनंतर टीमचं टोटल हे देखील परावर्तित पाहायला मिळतंय. 52 धावा. यावेळेस देखील हा चेंडू चांगला पाहायला मिळालाय, हातळलाय त्याकडे, फ्री संधी देखील होती, मात्र एक धाव नक्कीच पूर्ण पाहायला मिळते ती 22 रूपात. टीमचं टोटल धावसंख्या ही परावर्तित, स्कोरबोर्ड पोहोचलाय तब्बल 53 या आकड्यावरती. अजूनही विजयासाठी 10 धावांची आवश्यकता, गोलंदाज तन्मय. यावेळेस हा चेंडू चांगला सुरेख पाहायला मिळालाय, प्ले अँड मिस, स्विंग अँड मिस पाहायला मिळतंय, धाव घेण्याचा प्रयत्न विस्मयकडून पाहायला मिळाला आणि तदनंतर अजून एक धाव 22 रूपात पूर्ण झाल्यानंतर टीमचं टोटल पूर्णपणे बदललेलं पाहायला मिळतंय 54 या आकड्यावरती. यावेळेस देखील फुल टॉस चेंडू बॅटवरती आलाय, ऑन साइडला फटकावण्याचा प्रयत्न हा झालाय आणि तदनंतर एक धाव बहुधा किंबहुना पूर्ण पाहायला मिळाले या मैदानावरती. सामना समाप्त नक्कीच पाहायला मिळतो या मैदानावरती आणि तब्बल 8 धावांच्या फरकानं ही लढत आपल्या नावे केली जाते या मैदानावरती. ती डीजे 11 संघाकडून विजयी संघाचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन, पराभूत झालेल्या संघाला या पुढील स्पर्धांसाठी हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद.
हमारे चैनल टेनिस क्रिकेट .in को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन पर क्लिक कीजिए टेनिस क्रिकेट के लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए। हमारे चैनल टेनिस क्रिकेट .in को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन पर क्लिक कीजिए टेनिस क्रिकेट के